बालमित्रांनो, वेलकम बॅक टू द फॅमिली ऑफ सक्सेस सायन्स अकॅडमी, अ सिम्पल वे टू फॉल इन लव्ह विथ फिजिक्स. वी आर लर्निंग कोलिजन, आणि कोलिजन मध्ये आपण इलॅस्टिक आणि परफेक्टली इलॅस्टिक हॅव बीन डन. आता पार्शियली इनइलॅस्टिक किंवा पार्शियली इलॅस्टिक म्हणजे काय की परफेक्टली इलॅस्टिक पण नाही आणि इनइलॅस्टिक पण नाही. त्याचा स्पेशल केस आपण पाहणार आहे बेटा आज, परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजन, नाही का. इन इलॅस्टिक कोलिजनचा हा परफेक्टली इन इलॅस्टिक कोलिजन म्हणजे काय. तर बेटा फ्यू पॉइंट्स आर. फर्स्ट पॉइंट इज लिनियर मोमेंटम इज ऑलवेज कन्झर्व्ड. अख्ख्या फिजिक्स मध्ये मोमेंटम कन्झर्व होते, त्यामुळे तुम्हाला त्याचं टेन्शन घ्यायची गरज नाही, कारण की एक्सटर्नल फोर्स इज झिरो. देर इज नो एक्सटर्नल फोर्स ऍक्टिंग ऑन द सिस्टम. आतमधले सिस्टमचे फोर्सेस एकमेकांना बॅलन्स करतायत. एफ एक्सटर्नल इज झिरो. कायनेटिक एनर्जी इनिशियल इज ग्रेटर दॅन कायनेटिक एनर्जी फायनल. म्हणजे पहिला ऑब्जेक्ट दुसऱ्या ऑब्जेक्टला ढपाक धडकला तर कायनेटिक एनर्जी कन्झर्व होत नाहीये. इट इज गेटिंग लॉस्ट. तिथे नुकसान होते कायनेटिक एनर्जीचं. नुकसान कसं करणार बेटा, अगोदर जेवढी कायनेटिक एनर्जी आहे त्याच्यातून शेवटची कायनेटिक एनर्जी वजा करा. इनिशियल मधून फायनल वजा केली, यू विल गेट रिमेनिंग आन्सर. बच्चा आफ्टर कोलिजन बोथ बॉडीज स्टिक टुगेदर अँड मूव्ह. व्हेरी इम्पॉर्टंट. दोन्ही बॉडीज बघ, आय हॅव शोन इन द डायग्राम. बॉडी ऑफ मास m1 मुव्हिंग विथ व्हेलॉसिटी u1, धडकली बॉडी ऑफ मास m2 मुव्हिंग विथ व्हेलॉसिटी u2. ही रेस्टला पण असू शकते, असं काही नाही. सो बच्चा यू नो दॅट u1 इज ग्रेटर दॅन u2. ऑब्विस आहे ना, हा स्पीड ज्यादा असला तरच हा याला जाऊन धडकणार आहे. बेटा धडकल्याच्या नंतर ती 2D कोलिजन सुद्धा असू शकते. हे जे मासेस आहेत बरं का, लक्ष दे. इनफॅक्ट हे जसं एका डायरेक्शन मध्ये येऊन धडकताय, तसं एखादा मास सरळ चाललंय, खालून एखादा मास येऊन धडकताय असंही होऊ शकतं, वरून एखादा मास येऊन धडकताय असंही होऊ शकतं. सो इन जनरल आय हॅव शोन की बाबा ही बॉडीला धडकली, परफेक्टली इनइलॅस्टिक कोलिजन असेल तर टू मासेस विल स्टिक टुगेदर. आय रिपीट, टू मासेस विल स्टिक टुगेदर. सोबतच्या दोन्ही मासेसची ऍडिशन करा आणि दोघांचीही व्हेलॉसिटी सेम असेल. दे विल स्टिक टुगेदर अँड मूव्ह, आणि दोघांचीही व्हेलॉसिटी सेम असेल. व्ही कंबाईन V1 V2, बघ ना, दोन्ही एकत्र झाले ना तर V1 ची म्हणजेच V2 ची इज V. सो दिस इज द कन्सेप्ट ऑफ इन इलास्टिक कोलिजन. आणि आता आपण जरा याचं न्यूमेरिकल सॉल्विंग घेऊ. तर बेटा आपण एक एक्झाम्पल पाहूया की ए बुलेट ऑफ द मास m, छोटा मास, लाईक छोटीशी बुलेट आहे, तिचं मास छोटा m आहे, मुव्हिंग विथ द वेलोसिटी v0, fired into the block of the mass capital M which was at rest perfectly inelastically. बेटा ती बुलेट कशी धडकली परफेक्टली इनइलास्टिकली. लेट्स हॅव एन एक्झाम्पल की सपोज की बच्चा इथे गन आहे, ओके, ट्रिगर ठॉय, आणि एक गोळी, ओके बेटा, की जिचं मास m आहे, की बच्चा दॅट वॉज मुव्हिंग विथ द वेलॉसिटी v0. ठीक आहे ना, हिला फायर केलं आणि बेटा एका ब्लॉक मध्ये घुसली, की हा जो ब्लॉक आहे कॅपिटल M, इनिशियली इट वॉज ऍट रेस्ट. आर यू गेटिंग? सो ठॉय केलं तर ही गोळी ब्लॉक मध्ये घुसणार आणि ब्लॉक मध्ये घुसून त्यासोबत मस्तपैकी ती मूव्ह होणार. दिस इज कॉल्ड एज परफेक्टली इनइलास्टिक कोलिजन. सो बच्चा ही जी कोलिजन आहे, ओके, कशी आहे, परफेक्टली इनइलास्टिक. कशी आहे बच्चा, परफेक्टली इनइलास्टिक. होणार काय, ह्या डब्यामध्ये, ह्या बॉक्समध्ये ज्याचं मास कॅपिटल M आहे, ही ढिशक्या, ही गोळी येईल बर का, जिचं मास छोटा m आहे, याच्यात घुसणार ही, आणि दोघही एकाच व्हेलॉसिटीने मूव्ह होतील. दोघही एकाच व्हेलॉसिटीने मूव्ह होतील, जी आहे v. तर बेटा दोनच गोष्टी असतात, मोमेंटम आणि एनर्जी. त्यापैकी मोमेंटम कन्झर्व होत आहे, कायनेटिक एनर्जी कन्झर्व होत नाहीये. सो मोमेंटम कन्झर्वेशन लावा. सो बच्चा P इनिशियल इज P फायनल. अच्छा, 2D असेल तर दोन डायरेक्शन मध्ये लावावं लागेल. सध्या हे 1D आहे, एकच डायरेक्शन आहे. चला, एका डायरेक्शन मध्ये मोमेंटम m इंटू V0, अरे सॉरी, मास इंटू वेलोसिटी m इंटू V0 प्लस मास इज कॅपिटल M, तो रेस्टला आहे, म्हणजे त्याची वेलोसिटी काय रे बेटा, 0, इज इक्वल टू फायनल मोमेंटम. कॅपिटल M आणि छोटा m दोघं एकमेकांमध्ये ऍड होणार ना, स्टिक झाले ना. सो दोघांचं मिळून मास m प्लस m गुणिले V इज V. आर यू अंडरस्टँडिंग? सो बेटा मला इथनं हे 0 म्हणजे ही टर्मच उडाली, इथनं V भेटल. आर यू गेटिंग? दॅट V विल बी mv0 भागिले m प्लस m. आर यू गेटिंग? मला V भेटली. दुसरी गोष्ट, देर इज सम लॉस इन द कायनेटिक एनर्जी. बच्चा, देर इज लॉस इन द कायनेटिक एनर्जी. मग कधी आपल्याला
पर्सेंटेज लॉस विचारतील किंवा नुसताच लॉस विचारतील. ठीक आहे ना. सो लॉस इन द कायनेटिक एनर्जी कसा काढू? सुरुवातीला जी होती त्यातनं फायनल वाली वजा करायची. मग सुरुवातीची कशी काढणार आहे बेटा मी? कायनेटिक एनर्जी इनिशियल इज ठीक आहे याची अधिक याची. सोबतच्या 1/2 इंटू याचं मास छोटा एम इंटू वेलॉसिटीचा स्क्वेअर विच वॉज V0 1/2 m V0 स्क्वेअर अधिक याची 0 कारण की हा रेस्टला आहे ना. ओके चलो कायनेटिक एनर्जी फायनल कशी काढणार आहे बेटा? कायनेटिक एनर्जी फायनल इज 1/2 इंटू मास फायनल काय झालं m अधिक m. ओके छोटा m अधिक मोठा m आणि वेलॉसिटीचा स्क्वेअर इज v स्क्वेअर. आर यू गेटिंग? सो याच्यातून याला वजा करणार आय विल गेट द लॉस. मला जर का पर्सेंटेज लॉस विचारला पर्सेंटेज लॉस तर बेटा पर्सेंटेज लॉस कसा काढतो आपण? पर्सेंटेज लॉस इन द कायनेटिक एनर्जी कसा काढतो रे बेटा? जेवढी इनिशियल होती त्यातनं फायनल वजा कर नाही का. वरच्या लॉसचा आन्सर त्याला डेल्टा गेली तरी चालतंय की नाही. भागिले जेवढी इनिशियल होती त्याला गुणिले काय करायचं बेटा? 100. गेटिंग? टेक द स्क्रीनशॉट. सो बाळा JEE मेन्स 2020 ला आलेला हा क्वेश्चन आहे. 2 पार्टिकल्स ऑफ इक्वल मास m दोन पार्टिकल आहेत मास m चे हॅव रिस्पेक्टिव्ह इनिशियल व्हेलॉसिटीज u I कॅप अँड u इंटू I कॅप प्लस j कॅप अपॉन 2. हे बघून घाबरायचं गरज नाहीये. ओके I कॅप अँड j कॅप काय एक्स ऍक्सिस असेल त्याच्या अलॉंग I कॅप, वाय ऍक्सिस असेल त्याच्या अलॉंग j कॅप. ठीक आहे ना. सो अशा पद्धतीने वेक्टर दिलेला आपल्याला. वी हॅव ऑलरेडी लर्न द वेक्टर. ओके व्हेलॉसिटी इन द वेक्टर फॉर्म. दे कोलाइड कम्प्लिटली इनइलास्टिकली. कम्प्लिटली इनइलास्टिकली म्हणजे परफेक्टली इलास्टिक कोलिजन आहे. एनर्जी लॉसेस. सर व्हॉट इज द एनर्जी लॉस ओव्हर हियर? ठीक आहे बा लक्ष दे. वन अनदर थिंग I forgot to tell. ओके बेटा वन अनदर थिंग बिफोर स्टार्टिंग द न्यूमेरिकल्स बेटा हे न्यूमेरिकल नंतर घेऊ आपण. एक टॉपिक राहिला दॅट वॉज कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. ओके कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन. तू म्हणशील सर आय ऑलरेडी नो दिस टॉपिक बट बच्चा कोइफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन जो छोटा ई आहे आपल्याला माहिती आहे हा रेशो आहे V2 मायनस V1 भागिले U1 मायनस U2. दोघांचीही व्हेलॉसिटी सेम असते. बोथ बॉडी स्टिक टुगेदर अँड मूव्ह. अरे बेटा येस ऑर नो? V1 V2 दे बोथ आर V. ओके प्रिव्हियस डायग्रामला रेफर करा. आणि बेटा दोघेही सेम असल्यामुळे कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज 0. कोएफिशियंट ऑफ रेस्टिट्यूशन इज 0 फॉर परफेक्टली इनइलास्टिक कोलिजन. कोणासाठी रे बच्चा? फॉर परफेक्टली इन इलास्टिक कोलिजन. हा जो पॉइंट आहे हा थिअरी मध्ये तुमच्या नोट्स मध्ये एकदा ऍड करा. बिकॉज ई वॉज 1 कोणासाठी? फॉर परफेक्टली इलास्टिक कोलिजन. आर यू गेटिंग? परफेक्टली इन इलास्टिक असेल तर ई विल बी 0 बिकॉज व्हेलॉसिटीज आर सेम. आधी तो परफेक्टली इलास्टिक साठी 1 असायचा. आर यू गेटिंग? हा एक टॉपिक ऍड करा. स्क्रीनशॉट घ्या. इम्पॉर्टंट टॉपिक झालं बेटा. लेट्स कम बॅक टू अवर क्वेश्चन. ठीक आहे चला. तर आपल्या ह्या क्वेश्चन मध्ये बेटा काय सांगितलं रे आपल्याला? दे आर सेइंग की बाबा दोन पार्टिकल की ज्यांचा मास m आहे त्यांच्या ह्या दोन व्हेलॉसिटीज आहेत. दे कोलाइड परफेक्टली इनइलास्टिकली. एक डायग्राम काढू त्याशिवाय मजा येणार नाही. सोबतच्या एक ऑब्जेक्ट ज्याचं मास m आहे त्याची व्हेलॉसिटी u आहे. झालं. आता दुसरा जो आहे बेटा त्याचं पण मास m आहे परंतु व्हेलॉसिटी कशी दिली माहिती का? u इंटू I कॅप प्लस j कॅप 2 म्हणजेच काय बेटा ब्रॅकेट सोडू ना u/2 I कॅप प्लस u/2 j कॅप. आर यू गेटिंग? सो त्यांनी काय केलंय x आणि y अशा दोन्ही व्हेलॉसिटीज दिलेल्या आहेत तुला. ठीक आहे ना. म्हणजे काय रे बेटा ह्या डायरेक्शन मध्ये u/2 आणि वरच्या डायरेक्शन मध्ये u/2 x आणि y असे दोन ऍक्सिस घेतलेत आपण त्या दोनच्या व्हेलॉसिटी दिल्या तुला. सोबतच्या हे दोघं काय होतील? कोलाइड. कसे रे? परफेक्टली. कसे? इन इलास्टिक. हे बघ त्यांनी दिलं आपल्याला ते. चा अर्थ काय? चा अर्थ काय? दे विल स्टिक. म्हणजे काय? ह्या दोन मासेसची बेरीज होईल बच्चा. काय होईल? दोन मासेसची बेरीज होईल m अधिक m. आय विल राईट टू m अँड दे विल मूव्ह विथ फायनल व्हेलॉसिटी. मग तू म्हणजे सर दिस इज v याला vx म्हण. इथं
VY म्हण, कारण त्यांनी Y डायरेक्शन दिलेली आहे. दिस इज द मोशन इन 2 डायमेन्शन. दिस इज द मोशन इन 2 डायमेन्शन. सो VX आणि VY आपल्याला घ्यावं लागेल बच्चा. ठीक आहे, म्हणजे मोमेंटम मला एक्स ऍक्सिस आणि Y ऍक्सिस या दोन्ही ऍक्सिसला कन्झर्वेशन घ्यावं लागेल. चलो मग सोडू आपण, मग नंतर एनर्जी लॉस काढू. सो बच्चा P इनिशियल इज P फायनल, हे तर अख्ख्या फिजिक्स मध्ये कन्झर्व होतं बरोबर. फक्त इथं विषय असा आहे एक्स डायरेक्शन आणि Y डायरेक्शन. सो प्यारे बच्चो आय विल टेक एक्स डायरेक्शन. चला हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये पहिल्याच मोमेंटम यम इंटू यू, यम इंटू यू. दुसऱ्याचं यम इंटू यू बाय टू, आहे की नाही. सो आय विल राईट यम इंटू यू बाय टू. झालं. P इनिशियल इज P फायनल 2m इंटू Vx. अरे सॉरी नो, हॉरिझॉन्टल बघ ना, मास इंटू वेलोसिटी 2m इंटू Vx, मास इंटू वेलोसिटी 2m इंटू Vx. बर, मग आता याला जर सिम्प्लिफाय केलं तर बेटा यम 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 कॉमन निघून कट होऊन जाईल. उरला काय u प्लस यू बाय टू, म्हणजेच काय 2u अधिक u. कॅन आय राईट 3u बाय टू विल बी 2Vx, आहे की नाही. सो बेटा मी इथून असं म्हणू का की Vx विल बी, हा 2 खाली येईल 3u बाय 4. आर यू गेटिंग. मला ही एक इन्फॉर्मेशन भेटली. झालं. आता बघ P इनिशियल इज P फायनल इन द Y डायरेक्शन लावू आपण. काय लावू. दिस P इनिशियल इज P फायनल इन द Y डायरेक्शन बेटा, Y डायरेक्शन. चला मोमेंटम इन द Y डायरेक्शन. मास यम, Y ला वेलोसिटीज नाहीये बेटा, सो यम इंटू 0 प्लस मास यम इंटू यू बाय टू. सो बच्चा यम इंटू यू बाय टू झालं इज इक्वल टू फायनल. सो 2m इंटू Vy. क्लिअर आहे बेटा, 2m इंटू Vy. यम इंटू 0 अख्खी टर्म उडाली. इथला यम गेला, इथला यम गेला. Vy काय आला रे बेटा, u बाय 4. बघ ना, Vy velocity in the Y direction will be हा u भागिले 4. So I have Vx, I have Vy. ठीक, हे आलं मोमेंटम कन्झर्वेशन वरून. मला काढायचं एनर्जीचा लॉस, म्हणजे मला अगोदर कायनेटिक एनर्जी इनिशियल काढावं लागेल, कायनेटिक एनर्जी फायनल काढावं लागेल, आणि इनिशियल मधून फायनल वजा करायची. चलो बच्चा कायनेटिक एनर्जी इनिशियल, कायनेटिक एनर्जी इनिशियल 1/2 इंटू, आता बघ ना दोघांसाठी यम इंटू यू स्क्वेअर, ही पहिल्याची यम इंटू यू स्क्वेअर. ओके प्लस चला दुसऱ्याची, नीट आहे का, दुसऱ्याची दोन्ही डायरेक्शन मध्ये येईल, आडव्या डायरेक्शन मध्ये नीट आहे 1/2 यम इंटू वेलोसिटीचा स्क्वेअर, वेलोसिटी यू बाय टू चा स्क्वेअर, अधिक अधिक वाय डायरेक्शन मध्ये 1/2 यम इंटू यू बाय टू चा स्क्वेअर. दिस इज इक्वल टू, आता 1/2 यम हा फॅक्टर तिघांच्या मध्ये कॉमन आहे, ऍज वेल एज यू बाय टू चा स्क्वेअर. बरं का. चला मग एक काम करू आपण, चल एक स्टेप अजून वाढवायला. 1/2 यम यू स्क्वेअर प्लस 1/2 यम इंटू यू स्क्वेअर बाय 4 प्लस 1/2 यम इंटू यू स्क्वेअर बाय 4. चला स्क्रीनशॉट घ्या बरं एकदा. ठीक आहे, मी Ux आणि Uy आपले Vx आणि Vy ह्या दोन व्हॅल्यू इथे लिहितो. मला Vx आणि Vy जे आपण फाइंड केलं, Vx इज 3u/4, Vy इज u/4. गेटिंग. ह्या दोन व्हॅल्यू ज्या आलेल्या आहेत मी ह्या जागे बाकीच्या स्टोअर केल्या. ठीक आहे ना. चला आता मी हे पुसतो. ठीक आहे, हे सगळं पुसू. ओके सर. तर कायनेटिक एनर्जी इनिशियल, कायनेटिक एनर्जी इनिशियल इज इक्वल टू 1/2 mu स्क्वेअर, सगळीकडून कॉमन घेऊ आपण, आहे की नाही, किंवा नाही काय अडचण नाही. चला 1/2 mu स्क्वेअर, तर मग इथं काय राहील 1 प्लस 1/2 mu स्क्वेअर, इथं काय राहील बच्चा 1/4 प्लस 1/4. डन. विच इज 1/2 mu स्क्वेअर आणि कंसात 1 प्लस 1/4 प्लस 1/4 इज 2/4. बे दुने 4. सो हाफ mu स्क्वेअर आणि कंसात 2 अधिक 1 इज नथिंग बट 3/2. फायनल आन्सर आय वुड लाईक टू राईट बच्चा, हे काय 1 गुणिले 3 3, खालचा बघ ना 2 गुणिले 2 4, 3/4 mu स्क्वेअर. झालं.
ही झाली कायनेटिक एनर्जी इनिशियल. आता मला काढायची कायनेटिक एनर्जी फायनल. कायनेटिक एनर्जी फायनल दोघांचं माझं झालंय 2m, सो 1/2 इंटू एक्स डायरेक्शन मध्ये मास म्हणजे 2m वेलॉसिटीचा स्क्वेअर झालं, प्लस 1/2 इंटू 2m vy चा स्क्वेअर. एक्स डायरेक्शन मध्ये कायनेटिक एनर्जी अधिक वाय डायरेक्शन मध्ये कायनेटिक एनर्जी. ठीक आहे, दिस इज इक्वल टू टुचुक थॉय थॉय. अरे 2 ला 2 कॅन्सल आउट राहो. m इंटू vx स्क्वेअर प्लस m इंटू vy स्क्वेअर सोबत m vx चा स्क्वेअर. vx कोण आहे 3u/4. vx चा स्क्वेअर कर काय होईल 3 त्रिक 9 u चा u स्क्वेअर अपॉन 4 चा 16 अधिक m इंटू vy चा स्क्वेअर u/4 चा स्क्वेअर कर ना, u चा u स्क्वेअर भागिले 4 चा 16 इज इक्वल टू इथून काय कॉमन निघेल रे m u स्क्वेअर बरोबर का नाही, m u स्क्वेअर कंसात काय राहील 9/16. अच्छा m u स्क्वेअर बाय 16 कॉमन निघेल ना. ठीक आहे, m u स्क्वेअर भागिले 16 कशाला राव मला सांग ऐक, m u स्क्वेअर बाय 16 सो 9 m u स्क्वेअर बाय 16 9 m u स्क्वेअर बाय 16 अधिक 1 m u स्क्वेअर बाय 16 किती झाले 10 m u स्क्वेअर बाय 16 किती झाले बच्चा 10 m u स्क्वेअर बाय 16. सो आय कॅन से 2 पंचे 10 काय केलं मी, अच्छा 2 पंचे 10 दोन्ही देऊ ना 2 8 16. सो फायनल आन्सर इज 5/8 m u स्क्वेअर. झालं. आता काय काढायचं मला लॉस. लॉस म्हणजे काय इनिशियल मधून फायनल वजा करायचं बघ इथं करतो मी. ठीक आहे, लॉस म्हणजे मी त्याला असतो का डेल्टा के ई. अरे येस और नो डेल्टा के हाच लॉस आहे ना. कायनेटिक एनर्जी इनिशियल मायनस कायनेटिक एनर्जी फायनल काय होईल बेटा 3/4 mu स्क्वेअर वजा 5/8 mu स्क्वेअर. सो कॅन आय से mu स्क्वेअर विल बी कॉमन. जागा नाहीये, एक काम करू आपण स्क्रीनशॉट घे, एकदा स्क्रीनशॉट घे सेपरेट करतो मी. हे बघितलं करतो आता. ओके 3/4 mu स्क्वेअर ही सुरुवातीची कायनेटिक एनर्जी आहे 3/4 mu स्क्वेअर. सो बेटा कायनेटिक एनर्जी इनिशियल मायनस कायनेटिक एनर्जी फायनल. हे बघ ही 3/4 mu स्क्वेअर वजा फायनल हे बघ ही 5/8 mu स्क्वेअर. चला मग आता mu स्क्वेअर घ्या कॉमन कंसात 3/4 वजा 5/8. चला mu स्क्वेअर कंसात 8 त्रिक 24 वजा 20 24 मधून 20 गेले 4 अपॉन 4 8 32 4 1 4 4 8 32 1/8 mu स्क्वेअर इज द करेक्ट ऑप्शन. तो बेटा जेई मेन्स 2015 आलेला हा क्वेश्चन आहे. ए पार्टिकल ऑफ मास छोटा m मूविंग इन द x डायरेक्शन विथ द स्पीड 2v इज हिट. बर एक जण चालला होता x डायरेक्शन मध्ये 2v स्पीडने. इट वॉज हिट बाय अनदर पार्टिकल ज्याचा मास 2m आहे मूविंग इन द y डायरेक्शन विथ द स्पीड v. एक हॉरिझॉन्टली चाललाय, एक जण वरती चाललेला त्याला धडकला म्हणजे तो ऑब्व्हियसली खाली असं ढपक असं धडकला. तर मी एका खाली दाखवतो आपल्याला कळण्यापुरती डायग्राम असली विषय संपला. मास m चाललंय हे बघा एक्स डायरेक्शन मध्ये त्याचा स्पीड काय बच्चा 2v. बरं का अनदर पार्टिकल ज्याचा मास 2m आहे बरं का. एक जण हे बघा याच्या खाली होता जो चालला होता वाय डायरेक्शन मध्ये ज्याचा स्पीड v आहे विथ द स्पीड v. आणि ही जी धप्पॅक हे जे धडकला याला ही कोलिजन परफेक्टली इनइलास्टिक आहे. परफेक्टली इनइलास्टिक आहे. परफेक्टली इनइलास्टिक आहे म्हणजे मला काय कळलं कोएफिशिएंट ऑफ रेस्टिट्यूशन इज 0. ओके बेटा मोमेंटम इज कन्सर्व्ड बट देर इज लॉस इन द कायनेटिक एनर्जी. ठीक आहे, लॉस ऑफ एनर्जी काढायचं. ठीक आहे बळा हा धपक याला धडकला आणि मी इथं असं लिहितो की परफेक्टली आपल्याला माहिती आहे यु नो परफेक्टली इन इलास्टिक. क्लिअर आहे बेटा. आता हे मास जेव्हा याला धडकणार आहे हे मास जेव्हा याला धडकणार आहे तर दोघं स्टिक होतील आणि m अधिक 2m विल बिकम 3m. ओके आणि ह्या दोघांचीही काहीतरी व्हेलॉसिटी बरं का जेव्हा हे धडकतील तर दे बोथ विल मूव्ह विथ द कंबाइंड व्हेलॉसिटी. फायनली दे विल मूव्ह विथ द कंबाइंड व्हेलॉसिटी.
पण आता आपल्याला ती कंबाईंड व्हेलॉसिटीज माहित नाही की ज्या व्हेलॉसिटीने हे मूव्ह होतील. आर यू अंडरस्टँडिंग? सो मी जी फायनल व्हेलॉसिटी जी मला माहित नाही त्यालाच म्हणू का व्ही फायनल. गेटिंग? आय डोंट नो की हे मास याला धडकल्याच्या नंतर हे दोघं कंबाईंड व्हेलॉसिटीने मूव्ह होतील, परंतु ती कोणती कंबाईंड व्हेलॉसिटी आहे हेच मला माहित नाही. आणि मी काय बोललो, इट इज सपोज VF. ठीक आहे, चला मग आता आपण मोमेंटम कन्झर्वेशन लावूया बेटा. तो बेटा हा 2m मास व्हर्टिकली याला धडकला, हा एक्स डायरेक्शन मध्ये. सो बेटा दिस इज द मोशन इन 2D, राईट? आय डोंट नो की व्हॉट इज दी फायनल व्हेलॉसिटी. सो 2 डायमेन्शन साठी मी एक्स डायरेक्शन मध्ये जी व्हेलॉसिटी तिला म्हणतो Vx, आणि वरती जी तिला असं म्हणतो मी बेटा Vy. क्लिअर आहे? ठीक आहे, दिस इज दी स्टोरी सो फार. आता आपल्याला एक गोष्ट माहिती आहे की P इनिशियल इज P फायनल, परंतु तुम्हाला ते दोन्ही डायरेक्शन मध्ये लावावं लागेल. सो बेटा एक्स डायरेक्शन मध्ये. ठीक आहे, चला ह्या बॉडीसाठी एक्स डायरेक्शन मध्ये काहीच नाहीये बेटा. 2m इंटू 0, हे बघ मास इंटू व्हेलॉसिटी इज 0, कारण एक्स डायरेक्शन मध्ये काहीच नाही. याच्यासाठी m इंटू 2v बेटा, येस ऑर नो, इज इक्वल टू फायनल मास इज 3m, व्हेलॉसिटी इन द एक्स डायरेक्शन इज vx. झालं 0, हे बघ हा फॅक्टर उडाला. हा m ह्या m सोबत डिस्काउंट. कॅन आय राईट बेटा velocity in the x direction will be 2v, बघा 3 भागिले होईल, सो 2v अपॉन 3. हा झाला विषय एक्स डायरेक्शनचा. आता वाय डायरेक्शन मध्ये मोमेंटम कन्झर्वेशन आपण लावू. चलो वाय डायरेक्शन मध्ये मास 2m बरं का, सुरुवातीचं इनिशियल 2m इंटू व्ही, सो 2m इंटू व्ही अधिक याच्यासाठी m इंटू 0. हे बघ मास तर आहे पण वाय डायरेक्शन मध्ये व्हेलॉसिटी 0, कारण तो चाललेला हॉरिझॉन्टली आहे, इज इक्वल टू फायनल 3m इंटू Vy, है की नाही, मास 3m इंटू Vy. 0 ही टर्म उडाली, हा m ह्या m सोबत डिस्काउंट झाला, तर बेटा Vy विल बी 2v, त्याच्या खाली 3 येईल, सो 2/3v. हा याच्यासारखं झालं ते 2v/3. क्लिअर आहे बेटा? तो काही सेम आले, इट इज ओके सर, काही अडचण नाही. मोमेंटम कन्झर्वेशन मी लावलं. व्हॉट इज माय टार्गेट? बेटा माय टार्गेट इज टू कॅल्क्युलेट percentage change in the kinetic energy. So बच्चा kinetic energy initial काढू, kinetic energy final काढू, one by one we will do the things. So बच्चा kinetic energy initial is 1, आता बघ बरं का 1/2 m v square, so 1/2 into 2m, लक्ष दे बघ 1/2 पहिल्या ऑब्जेक्टचा मास 2m इंटू त्याची व्हेलॉसिटी v स्क्वेअर. कायनेटिक एनर्जीला डायरेक्शनचा काही संबंध नाहीये, ती फक्त 1/2 m v स्क्वेअर असते, विषय संपला, स्केलर आहे. ठीक आहे, चलो पुढच्याच 1/2, हे बघ प्लस 1/2 मास इज m आणि व्हेलॉसिटीचा स्क्वेअर, त्याची व्हेलॉसिटी 2v आहे, सो 2v चा स्क्वेअर. सोडवा याला, आय विल गेट सम आन्सर बेटा, विच इज, हे बघ हा 2 डिस्काउंट बरं का, उरला काय m v स्क्वेअर प्लस इथे बघ 1/2 m 2v चा स्क्वेअर काय होईल बेटा 4v स्क्वेअर. सो बे क बे दुने 4, अरे येस और नो, हे बघ ना बे क बे दुने 4, सो 2m v स्क्वेअर आणि हा m v स्क्वेअर झाले 3m v स्क्वेअर. काय झालं बेटा 3m v स्क्वेअर इज द कायनेटिक एनर्जी इनिशियल. स्क्रीनशॉट घे. आय वॉन्ट कायनेटिक एनर्जी फायनल, आय वॉन्ट कायनेटिक एनर्जी फायनल. सो बच्चा कायनेटिक एनर्जी फायनल 1/2 इंटू 3m इंटू व्हेलॉसिटी इन द एक्स डायरेक्शनचा स्क्वेअर अधिक वाय साठी सुद्धा, सो 1/2 3m इंटू व्हेलॉसिटी इन द वाय डायरेक्शनचा स्क्वेअर. सो विच इज 1/2, ओके 1/2 इंटू 3m इंटू व्हेलॉसिटी इन द एक्स डायरेक्शन आणि वाय डायरेक्शन दोन्ही सेम आहे, 2v/3. स्क्वेअर केला तर काय होईल, लक्ष दे बेटा, vx सुद्धा हा चालवता आपला 2v/3 चा स्क्वेअर किती झाला, 2 दुने 4, v चा स्क्वेअर v स्क्वेअर 3 चा स्क्वेअर 9. आर यू अंडरस्टँडिंग? बर, मला जागा नाहीये, मी ऍडजस्ट करतो. 3 1 3, 3 3 9, बे 1 बे, बे दुने 4. सो कायनेटिक एनर्जी फायनल, अरे तार दिसलेली राव मी, मला पूर्ण लिहायची ना बेटा, दोन्ही व्हॅल्यू टाकावं लागतील ना. ठीक आहे बघ, कायनेटिक एनर्जी फायनल आहे बघ 1/2 इंटू 3m इंटू vx चा स्क्वेअर किती होईल तोच 4v स्क्वेअर बाय 9 अधिक 1/2 इंटू 3m अधिक
तीच व्हॅल्यू येईल 4v²/9. सेम आहेत ना ते. ओके, बरं लक्ष दे. 1/2 इंटू दिस टर्म, 1/2 इंटू दिस टर्म. हे बघ 3 1 3, 3 3 9, बे 1 बे, बे 2 4. सेम स्टोरी, 3 1 3, 3 3 9, बे 1 बे, बे 2 4. आता उरलं काय रे बच्चा? 2v²/3. इथे पण काय उरला? 2v²/3. फायनल आन्सर 2v²/3 आणि 2v²/3 झाले 4v² भागिले m राहिला ना, 4/3 mv² इन दिस वे. गेटिंग? 2 mv²/3 आणि 4 mv²/3 आणि इथं काय 3 mv². झालं. आता स्क्रीनशॉट तुम्ही घेतलेला आहे. तर बच्चा कायनेटिक एनर्जी इनिशियल आहे, कायनेटिक एनर्जी फायनल आहे. आता आपण लॉस इन द कायनेटिक एनर्जी काढू. राईट, लॉस इज कायनेटिक एनर्जी इनिशियल वजा कायनेटिक एनर्जी फायनल. कारण मला पर्सेंटेज लॉस काढायचा आहे. सो कायनेटिक एनर्जी इनिशियल 3 mv² वजा कायनेटिक एनर्जी फायनल 4/3 mv². झालं. आता हे पुसतो मी. ओके, चला मग आता उत्तर काय होईल बेटा? 3 3 9, 9 मधून 4 गेले, 5/3 mv². परफेक्ट. ओके बेटा, इथपर्यंत मी आलो. लॉस इन द की. मला काढायचा पर्सेंटेज लॉस इन द की. पर्सेंटेज लॉस कसा काढणार मी? लक्ष द्या. आता हे बघ, पर्सेंटेज लॉस म्हणजे काय रे बेटा? जेवढी कायनेटिक एनर्जी इनिशियल होती, बरं का, पर्सेंटेज लॉस कसा काढला जातो? तर कायनेटिक एनर्जी इनिशियल वजा कायनेटिक एनर्जी फायनल भागिले कायनेटिक एनर्जी इनिशियल इंटू 100. ओके, त्याला मी असं लिहू शकत होतो, लॉस भागिले कायनेटिक एनर्जी इनिशियल इंटू 100. ओके, चला कायनेटिक एनर्जी इनिशियल म्हणजे हे फायनल आपण हे काढले 5/3 भागिले कायनेटिक एनर्जी इनिशियल. तर बेटा इनिशियल व्हॅल्यू कायनेटिक एनर्जी इनिशियल काय आली होती रे माझी? सो 5/3 मी असली तर बघ 5/3 हे बघ mv² बरं का. कायनेटिक एनर्जी इनिशियल मायनस कायनेटिक एनर्जी फायनल आपण हे काढलेलं आहे भागिले इनिशियल ही आहे 3 mv². बरं का, गुणिले 100. दिस विल बी अवर आन्सर. सो बच्चा mv² mv² जाईल. दिस विल बी 5/3 गुणिले 100. आर यू गेटिंग? मला जायचंय क्लोज, तर मी काय करतो बाळा, 100च्या ऐवजी 99 घेतो. हे बघ 9 ने भाग द्या 11, 11 5 55. आर यू गेटिंग? आय विल बी क्लोज टू 55. सो दिस आन्सर विल बी करेक्ट. या स्क्रीनशॉट.